पण बोल, तू माझा मित्र नसतो तुला बरोबर, हे काही मिळालं बरं नसतं. बाबा, तुमच्या दोघांमुळे माझे फोटोज मिळतात मला. थँक्यू. चला आता आम्हाला काहीतरी पाहिजे. नक्की काय करतोय? बस तू घासते त्याच्यावर. रोहनला पाठवायला हवा. स्लो करा करा करा. पिया एक खाली नाही ठेवत. अरे ए तुला काल काय केलं? रात्री असंच बोल ना. पाणी पियायची आहे. त्याचं ठेवल्यास तू असं कोण करतो तोंडात घासतोय? पूर्ण ग्लास वर काढ, जाऊन घे होटांवर घे आणि मग हाताने काढ. या साईडने व्हिडिओ चुकून स्टॉप झाला. अरे यार, ठीक आहे ठीक आहे. नाही इथे आहे ना. चालू रे चालू. हे बोला काहीतरी. खूप जास्त दादर तिथे माडीवरती सड दादर असायचे ना तिथे पहिल्या जास्त साडीवर आणि दादर जास्त होतं. हे जरा अति होतं. हे का जबरदस्ती का? तो काढतोय फोटो का? हा हे मी पिऊ शकतो. तुझं लग्न होतं तुझ्यावर म्हणून सॉरी बोलतो. एक मिनिट, तो बोलला त्याचा वेगळा व्ह्यू घेतलास तू, त्या व्ह्यूने तो बोललाच नाही. काय प्रतीक एवढा साधा भवळा. थोडा हळू करा आणि उन्हाच्या आतमध्ये येऊ नका तुम्ही. युटर्न घे ना. युटर्न घे रे युटर्न. चालव चालव काय नाही. ये तिला घेऊन जा सरळ. मस्त. अरे कट कट. चल आणि मग डिसाईड केलं की काय करायचं कसं करायचं. मग स्टार्टिंगला एक सॉंग पकडलेलं. नंतर असं वाटलं की अरे हे नको, फास्ट वाटले, स्लो दिसलं. मग काय करायचं. बस मस्त. रोहन पॅडलल घे. हा रोहन पॅडलल नाईस. हाच राहून दे स्पीड मस्त. माझ्याकडे बघून हे घाबरून बसली आहेत. काय बघणार. पळ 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 पळ. चांगले. एक अगं ए
मुझे मारना ही नहीं है पीछे जाना। मार हा बॅट जमिनीला टेकून ठेवूच नको तू फक्त बॅट हलव फक्त हा फक्त बॉलला टच नाही झाली पाहिजे काय नाही चाललं बाय बाय लाल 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 हा नाईस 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 हे ना पोज दे ना तिथे बिहाइंड द सीन्स स्वप्नाही प्रतीक इथे मस्त प्रतीक जवळ स्माइल ठेव मस्त नाईस नाईस और थोड़ा नाही माझे माझ्या डोळ्याचे लेन्स वाईट झाले शंभू साईडने बस गाडी जाऊन दे आता स्टार्ट त्याचा धूळ बाजूला धूळ व्हिडिओ चालू आहे चांगलं आहे जे काय ते पाणी येते त्याच्यात बस ना आता ऐ आता तरी सोडलं मी त्यांनी कर घे तू घे एक राऊंड चालू कर येतील ते टाणंग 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 ब्रेक रुकावट के लिए खेते ब्रेक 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 दोन संडे मॅच बघायची असं कोण करतं लाईव्ह व्हिडिओ चालू आहे त्याच्यामध्ये दिसतं तू आया गेला आणि तर लगेच क्लास खाली गेलं मिस्टर प्रतीक साळुंके Saunge would be a husband of would be Saunge. and starring Swapnarup Saळुंके. I would like to complete I would like to inform you that inform you that त्याचे पैसे हरवले It's yours. hence it is true हेच भारी पिऊ नको ना प्रतीक हे काय नाही होत व्हिडिओ तू करतच नाही करू खायचंय अरे ओए तमाशा की तरह नाचो इतना नजाकत से नहीं स्वप्नली इवा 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 ट्राइंग टू कॉपी यू बट जम नहीं रहा वो